नमस्कार मित्रांनो, टेक गुरुजी या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे। बघा, आजपासून आपल्या चॅनलवर आपण पिक्स आर्ट संबंधीचे काही भाग आपण व्हिडिओ टाकणार आहे। म्हणजे पिक्स आर्टचा वापर कसा करायचा, त्यामध्ये छान छान पोस्टर, ग्रीटिंग, डिजिटल पोस्टर कसे बनवायचे सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत। तर आजच्या पहिल्या भागामध्ये आपण नवीन वर्षाचं ग्रीटिंग कार्ड, हॅपी न्यू इयरचं ग्रीटिंग कार्ड कसं पिक्स आर्टवर बनवता येईल एकदम छान प्रकारे ते स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका। चला तर व्हिडिओ सुरू करूया। तर बघा, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी विनंती, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील। तर बघा, सर्वप्रथम आपल्या मोबाईलमध्ये पिक्स आर्ट ॲप्लिकेशन असणं गरजेचं आहे। बघा, पिक्स आर्ट अशा प्रकारे आपण प्ले स्टोरमध्ये जाऊन डाउनलोड करू शकतो। असं पी त्याचा सिम्बॉल आहे बघा, दिसते असा। आता हे पिक्स आर्ट ॲप मी घेतलेला आहे, ओपन करू आपण। ओपन केल्यानंतर याचा असा इंटरफेस दिसतो, पिक्स आर्ट मेकअवेझम अशा प्रकारे ते ओपन होते। आता ओपन झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बघा इथं काय करायचं आहे, सरसर आपल्याला खालच्या साईडला जे प्लसचा आयकॉन येतो, प्लस या प्लस आयकॉनवर आपल्याला इथं असं क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर याच्यामध्ये खूप सारे ऑप्शन आलेले आहे बघा इथं। आता इथं आपल्याला एडिट फोटो, एडिट व्हिडिओ, मेकअप कोलाज, बॅकग्राऊंड, आपला इफेक्ट, ब्युटी अशा प्रकारे ऑप्शन आलेले आहे। तर आपण या एडिट या फोटो या ऑप्शनवर आपण क्लिक करू। क्लिक केल्यानंतर इथं आता आपल्याला बघा सर्वप्रथम इथं बॅकग्राऊंड येते, बॅकग्राऊंड हे बॅकग्राऊंडवर क्लिक करायचं। याच्यामध्ये खूप सारे बॅकग्राऊंड आपल्याला येतात। तर आता बघा, फ्री बॅकग्राऊंड आपल्याला घ्यायचा असतो, म्हणजे आपल्याला यूट्यूबसारख्या ठिकाणी जर काही अपलोड करायचं असेल तर आपल्याला फ्री बॅकग्राऊंड असणं आवश्यक असते। तर बघा, आता इथं आपण सरसर आपण वरच्या साईडला काही कलरचे बॅकग्राऊंड येतात, तर इथं आपल्याला या कलर बॅकग्राऊंडवर आपण सिंपल एक व्हाईट बॅकग्राऊंड घ्यायचं। पहिले व्हाईट बॅकग्राऊंड बघा, आता व्हाईट बॅकग्राऊंड आलं, याला आपण टूल्समध्ये जाऊन याला क्रॉप करून घेऊ आपण। आपल्याला हवं तेवढं आपण याला जसं पाहिजे तशी साईज आपण याला कमी करून घेऊ। कमी केल्यानंतर बघा, आता इथं आपल्याला खाली ॲड फोटो ऑप्शन येते। आता आपल्याला ग्रीटिंग कार्ड बनवायचं, तर आपल्याला ॲड फोटोवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर आपल्या गॅलरीमध्ये एखादं ग्रीटिंग, एखादी फ्रेम डाउनलोड केलेली असणं आवश्यक आहे। तर आपण आपल्या मोबाईलमध्ये फ्रेम जे आहे ते फ्रेम आपण डाउनलोड करून ठेवावी। आता माझ्या मोबाईलमध्ये मी काही फ्रेम डाउनलोड केलेल्या आहेत बघा, अशा प्रकारे माझ्या मोबाईलमध्ये फ्रेम डाउनलोड केलेली आहे। तर ही सिंपल फ्रेम मी टाकतो बघा ही अशा प्रकारे फ्रेम मी घेतलेली आहे। ही फ्रेम इथं आता मी पेस्ट केली अशा प्रकारे। आता आपल्याला काय करायचं, आता इथं आपल्याला ग्रीटिंग, छानसं ग्रीटिंग तयार करायचं आहे। तर एकदम सोप्या पद्धतीने आपण काय करायचं, सरसर इथं टेक्स्ट ऑप्शन दिसते बघा खाली, टेक्स्ट, या टेक्स्टवर आपण जायचं। टेक्स्टवर गेल्यानंतर इथं आपल्याला मराठीमध्ये आपण लिहू शकतो, किंवा आपल्या इंग्लिशमध्ये लिहायचं इंग्लिशमध्ये लिहू शकतो, आपण मराठीमध्ये लिहू नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा असं आपण लिहिलं। आता याला आपण इथं सर्वप्रथम आपण याला फॉन्ट आपण घेऊन घ्यायचा, ऑर्बिटन हा मराठी फॉन्ट छान असतो, किंवा आपण याला हेल्वेटिका बोल्ड हा सुद्धा फॉन्ट आपण घेऊ शकतो। नंतर याला आता आपण कलर देऊ, कलर कुठचा छान वाटते आपल्याला बघू आपण। आता रेड कलरच्यावर छान दिसेल तर आपण रेड कलर सिलेक्ट केला। नंतर याला स्ट्रोकवर क्लिक करून आपण व्हाईट स्ट्रोक घेऊन घ्यायचा। आता याला आपण हवं तसं असं याला आपण इथं पेस्ट करून घेऊ। बघा इथं आपल्याला आता याला आपण बघा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा अशा प्रकारे आता आला। याला आपण इथं हवं तसं पेस्ट करू, पेस्ट केला आपण। आता याला आपल्याला परत आपण खाली शॅडो ऑप्शन दिसते बघा, शॅडो, या शॅडोवर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर याला असं ब्लू ऑप्केसिटी वाढून घ्यायचं। नंतर कलरवर क्लिक करायचं, आपल्याला इथं कुठला कलर छान वाटेल तो घ्यायचा आणि याला कलर द्यायचा। बघा आता छान प्रकारे आला, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा। आता त्यानंतर आपल्याला स्टिकर हवं असेल तर या स्टिकरवर क्लिक करायचं, आपण स्टिकरमध्ये जायचं। बघा इथं स्टिकर येतात, आता वरच्या साईडला स्टिकर भरपूर आलेले आहे, हॅपी न्यू इयरचे स्टिकरसुद्धा आलेले आहे इथं। तर आता स्टिकर बघा हे अपलोड होतं, त्यानंतर आपल्याला याला डाउनलोड करावं लागते। बघा आता बघा आलेले आहे, आता हे अशा प्रकारे खूप सारे स्टिकर इथं आलेले आहे छान प्रकारे। तर आपण यातला कुठलाही स्टिकर आपण घ्यायचा। खाली आल्यानंतर खूप सारे स्टिकर दिसतात बघा। आता इथं आपल्याला छानसे स्टिकर आलेले आहे। आता याच्यातला आपल्याला आवडलेला स्टिकर आपण सिलेक्ट करायचा, त्याला सर्वप्रथम आपल्याला डाउनलोड करावं लागेल। बघा आता इथं हे स्टिकर मला घ्यायचं आहे, तर याला क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर ते बघा आलेलं आहे। आता याला आपण अशा प्रकारे इथं याला आपण पेस्ट करून देऊ, छान स्टिकर आला। आता परत अजून याला आकर्षक बनायचं असेल तर आपल्या मोबाईलमध्ये आणखी काही बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेले फोटो असणं गरजेचं आहे, जे आपल्याला इथं छान प्रकारे पेस्ट करता येतात। तर बघा आता बॅकग्राऊंड रिमूव्ह केलेला फोटो माझ्या मोबाईलमधला मी एखादा घेतो, हा 2020-21 मी रिमूव्ह केलेला फोटो आहे। तर याला मी ॲड करतो। ॲड केल्यानंतर बघा याला असं ड्रॅग करायचं आणि इथं याला
पेस्ट आपण करून घ्यायचं। तर बघा अशा प्रकारे आता छान असं ग्रीटिंग तयार झालेलं आहे। आता याला आपण आणखी याला काही इफेक्ट देऊ शकतो। आपण आणखी काही इफेक्ट द्यायचे असतील तर परत याला आपण एखादा स्टिकर आणखी घेऊ शकतो। आपण स्टिकरमध्ये जाऊन बघा हे 2021 लोडिंग अशा प्रकार ऑप्शन आलेलं आहे। यालासुद्धा आपण घेऊ शकतो। इथं याला खाली पेस्ट करायचं, म्हणजे हे अशा प्रकारे 2021 लोडिंग अशा प्रकारे। नंतर आणखी याच्यामध्ये काही ॲड करायचं असेल समजा तर परत आपण स्टिकरमधून काही ॲड करू शकतो। नंतर याला लेन्स फ्रेमवर क्लिक करून आपण याच्यामध्ये काही लेन्ससुद्धा टाकू शकतो। बघा अशा प्रकारे आता बघा छानसं असं ग्रीटिंग बनलेलं आहे। याला आता डाउनलोड करायचं असेल तर या बरोबरच्या आयकॉनवर क्लिक करायचं, आपण याला ॲडला स्किप करायचं। स्किप केल्यानंतर आपल्याला इथं डाउनलोड ऑप्शन येईल, त्या डाउनलोडवर क्लिक करून आपण हे डाउनलोड करू शकतो। जर डाउनलोड होत नसेल तर सरळ याचा स्क्रीनशॉट काढायचा आणि आपण त्याचा फोटो बनवून ते आपण सेंड करू शकतो, ग्रीटिंग सेंड करू शकतो। तर अशा प्रकारे आपण पिक्स आर्टवर छान असं ग्रीटिंग बनवू शकतो। तुम्हाला समजलं असेल पहिल्या भागामध्ये। व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका। धन्यवाद।